जगभरात भारताच्या फिनटेकची चर्चा होत असून फिनटेकमुळे समावेशकतेला प्रोत्साहन दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय ते आज नोईडा इथे उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं उद्घाटन करताना बोलत होते भारत येत्या दशकांसाठी भक्कम पाया घालत असून त्यासाठी आत्मनिर्भर भारत हा मंत्र असल्याचं पंतप्रधान म्हणाले आज भारत 2047 तक विकसित होने के लक्ष्य की ओर आगे बढ़ रहा है दुनिया में हो रही डिस्रप्शन और अनसर्टेनिटी के बावजूद भारत की ग्रोथ आकर्षक है इसलिए इन डिस्करप्शन के बीच आज भारत आने वाले दशकों की नींव मजबूत कर रहा है और इसमें भी हमारा संकल्प है हमारा मंत्र है आत्मनिर्भर भारत भारत जैसे देश को किसी पर निर्भर रहना अब मंजूर नहीं है इसलिए भारत बदलत्या जगामध्ये दुसऱ्यावर अवलंबून राहणं म्हणजे विकासाशी तडजोड असून भारतासारख्या देशाला अवलंबित्व मंजूर नाही असं सांगून भारताला आत्मनिर्भर व्हावंच लागेल याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला मेक इन इंडियावर सरकारचा भर असून चिप ते शीप अर्थात जहाजापर्यंतच्या सर्व वस्तू भारतातच तयार व्हाव्यात यावर सरकारचा भर आहे सरकार व्यवसाय सुलभतेसाठी काम करत असून उद्योजकांसमवेत खांद्याला खांदा भिडवून उभं असल्याचं पंतप्रधान म्हणाले से कहो ये स्वदेशी है हा मंत्र व्यापाऱ्यांनीही स्वीकारावा असं आवाहन करत दर्जाच्या बाबतीत कोणतीही तडजोड होता कामा नये असंही पंतप्रधान म्हणाले भारतात जे जे उत्पादन होईल ते उत्तमातल्या उत्तम दर्जाचं असलं पाहिजे यावर कटाक्ष हवा असंही त्यांनी सांगितलं वस्तू आणि सेवा करात करण्यात आलेल्या सुधारणा म्हणजे भारताच्या विकास गाथेला नवे पंख देणाऱ्या संरचनात्मक सुधारणा असल्याचं पंतप्रधान म्हणाले भारतात भक्कम संरक्षण क्षेत्र विकसित करत असून वस्तूच्या प्रत्येक भागावर मेड इन इंडिया हा शिक्का असावा या दृष्टीनं एका परिसंस्थेला आकार देत असल्याचं पंतप्रधान म्हणाले जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारताचा विकास लक्षणीय राहिल्याचं त्यांनी नमूद केलं काही राजकीय के पक्ष जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचंही पंतप्रधान म्हणाले हुए धन में से भी लूट होती थी देश के आम नागरिक को टैक्स की मार से निचोड़ा जा रहा था यह हमारी सरकार है जिसने टैक्स को बड़े पैमाने पर कम किया है महंगाई कम की है हमने देश के लोगों की आमदनी बढ़ाई है और बचत भी बढ़ाई है जब 2014 में उनकी सरकार थी दो लाख रुपए तक इनकम टैक्स माफ़ था, दो लाख रुपए सिर्फ आज 12 लाख रुपए की इनकम को टैक्स फ्री करना और नए जीएसटी रिफॉर्म से ही इस साल देश के लोगों को ढाई लाख करोड़ रुपए बचने जा रहे हैं देशवासियों के जेब में ढाई लाख करोड़ रुपए बचेगा और इसलिए तो देश आज गर्व के साथ जीएसटी उत्सव मना रहा है जीएसटी बचत उत्सव मना रहा है